मी आज तुम्हाला चंपारण चिकन हंडी हे मी फेमस डिश तुम्हाला बिहारची दाखवणार आहे। बिहारमधला एक चंपारण म्हणून नावाचा जिल्हा आहे, तिथे ही फेमस रेसिपी आहे। त्यासाठी मी साहित्य काही घेतले ते तुम्हाला सांगत आहे। त्यासाठी आता हे आपण 100 ml पेक्षा जास्त तेल आहे, थोडंसं म्हणजे हे 200 ml चा कप आहे, त्याच्या अर्ध्याच्या वर थोडंसं मी तेल घेतलेलं आहे। ह्याला तेल थोडंसं जास्त लागतं। त्यासाठी मी हे 2 चमचे म्हणजे ह्या चमच्याने मी हे 2 चमचे घरगुती लाल तिखट घेतलेलं आहे। आणि हे 50 ml चा कप आहे, त्याच्यामध्ये 15 ते 20 लसूण पाकळ्या मी बारीक चेचून घेतलेल्या आहेत, क्रश करून घेतलेले आहेत, ते वाटलेले नाही आहेत। त्याच्यासाठी 1 चमचा मीठ, अर्धा चमचा काळी मिरी पावडर, 1 चमचा मोठा जिरे पावडर, 2 अख्खे लसूण गड्डे असेच घ्यायचे आहेत, असंच लसूण ते मी धुवून घेतलेले आहेत, 1 चमचा चिकन एव्हरेस्ट मसाला आणि 1 चमचा धने पावडर, 1 चमचा काश्मीरी लाल चिली पावडर आहे आणि 1 इंच आल्याचा तुकडा, तोही मी जाडसर वाटून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि 4 हिरव्या मिरच्या मी अशा मध्ये चिरून घेतलेले आहेत। आणि हे पीठ थोडंसं आपल्याला हे दमवर शिजवायचं आहे, त्यासाठी हे पीठ मी घेतलेलं आहे। यासाठी मी अख्खा गरम मसाला घेतला आहे, त्यासाठी 2 तमालपत्र, 2 हिरवी वेलची, 9-10 काळी मिरी, 1 मोठी वेलची, 1 इंच मी दालचिनीचा तुकडा घेतला आहे, 1 चक्रफूल घेतलेला आहे आणि 3-4 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत। अर्धा किलो बोनवाला चिकन घेतलं आहे। हे बघा, हे असे बोन आहेत आणि मोठे मोठे पीस करून ठेवलेले आहेत, मी असे मोठेच पीस करायचे आहेत। आणि त्यासाठी मी हे अर्धा किलो कांदा, तोही बारीक असा स्लाइस करून घेतलेला आहे। आणि जेवढं चिकन असेल तेवढंच आपल्याला कांदा लागेल। कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये हे मी 100 ml तेल घातलं आहे। 100 ml पेक्षा थोडंसं जास्त आहे, ते थोडंसं मी गरम करून घेणार आहे। तेल गरम झालेलं आहे, मी गॅस बंद केला आहे। इथे मी हे मातीची हंडी घेतलेली आहे आणि आता हे जे गरम केलेलं तेल होतं, मी ह्या कढईतलं अर्ध तेल, 1 चमचा तेल मी ह्याच्यामध्ये टाकत आहे। आणि आता ही हंडीला ही पूर्ण तेल लावून घेत आहे। पूर्ण हंडीला लागलं गेलं पाहिजे तेल, असं फिरवून घ्यायचं आहे। हे असं पूर्ण हंडीला तेल मी लावून घेतलेलं आहे। आता ही हंडी मी थोडा वेळ बाजूला ठेवते। आता मी इथे जे तेल गरम करून घेतलं होतं आणि आता ते थंड झालंय, थोडंसं फक्त गरम करून घ्यायचं होतं आणि गार करायचं होतं। अर्धा किलो कांदा यामध्ये टाकत आहे। यामध्ये तेल जे घेतलं होतं ते अर्ध तेल आपण याच्यात ठेवले, कढईत ठेवलेले, आणि अर्ध तेल मी हे मातीच्या भांड्यात टाकलेलं आहे। आता यामध्ये मी अर्धा चमचा काळी मिरी, अर्धा चमचापेक्षा थोडंसं जास्त मीठ आहे। हे मीठ तुम्ही चवीनुसार घेऊ शकता, तुम्हाला जर कमी जास्त वाटत असेल तर तुम्ही तुमच्या अंदाजाप्रमाणे टाका। 2 चमचे हे लाल तिखट आहे, 1 टीस्पून हे एव्हरेस्टचा गरम मसाला आहे, 1 मोठा चमचा काश्मीरी लाल मिरची आहे, 1 मोठा चमचा धने पावडर आहे, 1 मोठा चमचा जिरे पावडर आहे, अर्धा चमचा हळद आहे, ह्या 4 मी हिरव्या मिरच्या स्लीट करून घेतलेल्या आहेत, कापून घेतलेल्या आहेत, त्या टाकत आहे। त्याच्यानंतर हे आलं, 1 इंच आलं मी जाडसर कुटून घेतलेलं आहे, ते टाकत आहे। 15 पाकळ्या लसणाच्या,
किंवा 15 ते 20 ह्या अंदाजे नसेल, पण 15 पाकळ्या आहेत मीडियम साईजच्या, त्या मी बारीक अशा ठेचून घेतलेल्या आहेत। याच्यामध्ये लसूण जास्त टाकला जातो आणि हे जे 2 गट्टे लसणाचे तेही असेच टाकत आहे। यामध्ये गरम मसाला हे तमालपत्र 2 घेतलेले आहेत, 2 वेलची घेतलेल्या आहेत हिरव्या, 9-10 काळी मिरी घेतलेले आहेत, 1 मोठी वेलची घेतलेली आहे, 1 इंचचा मी एक दालचिनी घेतलेली आहे आणि हे चक्रफूल घेतलेलं आहे 1 आणि 2 लवंगा घेतलेल्या आहेत आणि ह्या 4 लाल आपल्या सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत। आता हे सर्व मिश्रण आपल्या मिक्स करून घ्यायचं आहे। हे चांगलं मिक्स झालं पाहिजे ह्या तेलामध्ये, जे आपण तेल टाकलं होतं त्या तेलामध्येच हे मिक्स झालं पाहिजे। हे जेव्हा तुम्ही चांगलं मसाल्यामध्ये कांदा वगैरे जे मसाले ते सगळे मिक्स चांगले व्हायला हवेत आणि हे तेल सगळ्या ह्याला लागलं पाहिजे चांगलं। सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे। आता यामध्ये मी हे अर्धा किलो चिकन टाकत आहे। हे चिकन पण मी मिक्स करून घेणार आहे। आता हे 5 मिनिटं मुरवत ठेवायचं आहे, त्यानंतर आपण हे हंडीमध्ये ट्रान्सफर करणार आहोत। मी एक जाडबुडाचा तवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये हा कोळसा पेटवून मी ठेवलेला आहे आणि हा कोळसा बघा विझलेला नाही आहे, चालू आहे आणि ह्या आरावर आपल्याला हे चिकन हंडी आता मी ठेवत आहे याच्यावर। आता हे जे आपण कढईमध्ये चिकन मिक्स करून ठेवलं होतं, कांदा मसाले आणि चिकन, आता हे चिकन मी यामध्ये हंडीमध्ये ठेवत आहे। हे सर्व चिकन हंडीमध्ये ठेवून झालेलं आहे। आता याला मी, माझ्याकडे हंडीचं झाकण नाही आहे म्हणून मी एक स्टीलची प्लेट घेत आहे आणि ह्याला बरोबर बसते आहे। आता ह्याला मी हे झाकण लावणार आहे आणि हे गव्हाचं पीठ घेतलं होतं त्या गव्हाच्या पिठाने मी हे पूर्ण सील करणार आहे। हे आपल्याला चारी बाजूने पूर्ण म्हणजे ह्याच्यातून वाफ जाता कामा नये असं पूर्ण सील करून घ्यायचं आहे, कुठूनही वाफ जाता कामा नये। आणि हे आपल्याला म्हणजे कोळशाच्या आरावरच हे आपल्याला जवळजवळ 1 ते 1.5 तास हे शिजवायचं आहे। हे पूर्ण मसाले चिकन हे एकजीव होणार आणि मग त्याचा रस तयार होणार आहे, म्हणजे ग्रेव्ही तयार होईल त्याची म्हणून। आणि आता हे 1 तासाने आपण बघणार आहोत। आता हे सर्व चांगलं व्यवस्थित आपण हे लावून घेऊया आणि ही हंडी आपण, कारण पाणी टाकलेलं नाही आहे तर मध्ये मध्ये आपल्याला हे हलवायचं आहे, त्यामुळे जेव्हा तुम्हाला असं वाटेल ना तर हंडी थोडीशी घेऊन अशी हलवायची। हे झाकण काढायचं नाही, बिलकुल काढायचं नाही, हे झाकण तसंच त्या वाफेवरच ठेवायचं आहे। थोडेसे कोळशाचे पीस मी वरून पण ठेवणार आहे, त्यामुळे हे चांगलं बेक होईल आणि लवकर आपलं शिजेल जरा। इथे मी तव्यावर कोळसा ते पेटवून तो ठेवला आहे आणि त्याच्यावर हे मातीचं भांडं ठेवलं आहे, तेही सील केलेलं आहे। आणि आता बघू शकता तुम्ही, मी 10 मिनिटं झाले आहे ठेवून हे, आणि वरती कोळसासुद्धा पेटवून ठेवलेला आहे, म्हणजे वरचं ताटसुद्धा गरम होऊन त्याची वाफ होऊन हे चिकन आपलं त्या वाफेतच शिजवून टाकणार। आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्याच्यात
मी तर पाणी टाकलं नाही, पण जर तुम्हाला पाहिजे असेल थोडीशी ग्रेव्ही पातळ पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं ते मसाला धुवून पाणी टाकू शकता तुम्ही त्याच्यावर. आणि हे जे मी मसाले घेतले आहेत ते मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जसं तुम्ही खात असाल तिखट प्रमाणात वगैरे त्याप्रमाणे तुम्ही हे घेऊ शकता. मी माझं प्रमाण दाखवलेलं आहे, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही करू शकता. आता हे 1 तास जवळजवळ हे आरावरच शिजणार आहे. ह्याच्यासाठीच ते पूर्ण चिकनचा ज्यूस, कांद्याचा रस, मसाल्याचा रस सगळं एकत्र होऊन ते हे चिकन त्या रसातच शिजणार आहे. फक्त मध्ये मध्ये 5-10 मिनिटांनी मला ही हंडी हलवावी लागेल. आता 15 मिनिटं झालेले आहे. आता मी हंडी हलवून घेतली. हे 2 कपडे घेतलेले आहेत आणि ह्या कपड्याने आपल्याला ही अशी करून थोडीशी आतमधला मसाला जो आपल्याला हलवायचा आहे. आणि परत हा मी वरती कोळसा ठेवत आहे. आणि अजून हे आपल्याला अर्धा ते 1 तास म्हणजे जवळजवळ 1 तास तरी शिजवायचं आहे. कारण हे पूर्ण आरावर आहे, जाळ जास्त मोठा नाही आहे, मंद आचेवरच शिजवायचं आहे. त्यामुळे ह्या मातीच्या भांड्याचा स्वाद पण त्याच्यात उतरतो. आणि हे फक्त मातीच्या भांड्यातच केलं जातं, म्हणून त्याला तिथली ती फेमस रेसिपी आहे. बिहारच्या जिल्ह्यामध्ये एक चंपारण म्हणून आहे, तिथली ही फेमस डिश आहे. तिथे जास्त करून ते मटण करतात, पण मी ही चिकनची डिश तुम्हाला दाखवते. आता अर्धा तास झालेला आहे आणि मी ही हंडी परत हलवून घेत आहे अशी, कारण खाली जळायला नको, आपण पाणी टाकलेलं नाही आहे म्हणून अशी थोडीशी हलवून परत ही ठेवायची आहे. आणि ही आपल्याला 1 तास तरी आरावर ठेवायचं आहे. आणि कोळशावरच ही स्लो ह्याच्यावरती शिजली जाते. चिकन शिजायला तसा वेळ लागत नाही आहे, पण इकडे मटण जास्त प्रमाणात करतात. मटण शिजायला वेळ लागतो म्हणून ते 1 ते 1.5 तास ते बारीक असं कोळशाच्या आऱ्यावरच ते शिजवतात. आणि हे चिकन नेहमी मातीच्या भांड्यातच केलं जातं. आता 1 तास होत आला आहे. आता मी ही ओपन करून बघते चिकन शिजलं आहे का ते बघायला लागेल. आता हे मी मिक्स करून बघत आहे. आता मी हे झाकण उघडते आहे. आता चिकन शिजले का बघूया. ग्रेव्ही पण खूप छान झाली आहे आणि सगळा कांद्याचा जो ज्यूस आहे तोही झालेला आहे. आता हे मी प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता मी चिकन प्लेटमध्ये काढत आहे. बघा चिकन पण खूप छान शिजलं आहे.